एक अनुभवातून आलेली कविता युद्ध नावाची, आणि त्यानंतर मी थांबतो. कविता असे: जय भीम बोलत होता, जय भीम बोलू नये त्याने म्हणून मारत होते ते, तरी तो जय भीम बोलतच होता. जय भीम बोलत होता, जय भीम बोलू नये त्याने म्हणून मारत होते ते, तरी तो जय भीम बोलतच होता. हात तोडले, पाय तोडले, तरी तो जय भीम बोलतच होता. कान फोडले, डोळे काढले, तरी तो जय भीम बोलतच होता. शेवटी चिडून त्यांनी त्याची जीभच छाटली, शेवटी चिडून त्यांनी त्याची जीभच छाटली. तुटक्या जिभेनेही तो जय भीम बोलतच होता. जय भीम बोलतच सोडला प्राण त्याने, जय भीम बोलतच सोडला प्राण त्याने. का पुन्हा ठाऊक राजे संभाजी मला तुमची याद येते, का पुन्हा ठाऊक राजे संभाजी मला तुमची याद येते. तुम्हाला या साऱ्या मनुस्मृती प्रेरित शिक्षा द्यायला भाग पाडलं होतं यवनांना इथल्या ब्राह्मण्यग्रस्त सनातन्यांनी. पण राजे फरक इतकाच, तुम्हाला मारणारे हात किमान परके तरी होते, आम्हाला तर स्वकीयच मारतात. पण राजे आम्ही हारलो नाही आणि हारणारही नाही. पण राजे आम्ही हारलो नाही आणि हारणारही नाही. दाखवलाय मार्ग सन्मानाचा भीमाने, मागे सरणार नाही. ते शस्त्राची भाषा करो, आम्ही शास्त्राची करू, विज्ञानाची. ते शस्त्राची भाषा करो, आम्ही शास्त्राची करू. ती मंत्राची बोली बोलत, आम्ही मित्राची बोलू. कारण मैत्री हाच धम्माचा पाया आहे. द्वेष आणि विषमतेच्या रणरणत्या होण्यातही बुद्धच शीतल छाया आहे, बुद्धच शीतल छाया आहे, बुद्धच शीतल छाया आहे. जय भीम.